मस्त मालवणी किचनमध्ये तुमचं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत 40 वर्षापूर्वी लग्नामध्ये जेवण बनवतात ते ताट। हे बघा, ही जनता भाजी आहे। चला तर आता आपण बघूया 40 वर्षापूर्वी लग्नामध्ये कसं जेवण असायचं ते। तर हे बघा, मी गरे पण फणसाचे आणि बिया पण अशा स्वच्छ धुवून घेतल्या आहे। कढईमध्ये मी 2 चमचे तेल घालून घेते। चमचा राई घालून घ्यायची आहे। हे बघा, चमचा जिरं घालून घ्यायचं आहे। आपण लसूण पाकळ्या घालून घेऊया। तुम्हाला ते बघा, मी 4 ते 5 लसूण पाकळ्या घालून घेतल्या आहेत। तर इथे बघा, मी कढीपत्त्याची पानं पण घालून घेते। इथे बघा, मी 3 मिरच्या घेतल्या होत्या। तर हे असं तुकडे करून आपल्याला घालून घ्यायचे आहे। तर आता हे बघा, व्यवस्थित असं मिक्स करूया। त्यामध्ये हे बघा, मी 1 चिमटी हिंग घालून घेते। मी पहिली फणसाची बी घालून घेते आणि आपण हे बघा व्यवस्थित मिक्स करूया। पाव चमचा हळद घालून घेते। तुम्ही बघू शकता, हे बघा, आपल्याला अर्धा ग्लास पाणी घालून बी आहे ना फणसाची व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे। बघू शकता, हे बघा, आता आपण झाकण काढून घेऊया। तर आपल्याला आता परत हे गरे घालणार, त्यावेळी ती अजून शिजणार। तर आपल्याला एवढंच 5 ते 7 मिनिटं शिजून घ्यायची आहे। तर यामध्ये मी चवीनुसार थोडं मीठ घालून घेते। आपल्याला हे आता फणसाचे गरे घालून घ्यायचे आहेत। हे बघा, आता आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाही आहे। ते बघा, हलक्या हाताने आपल्याला व्यवस्थित असं परतून घ्यायचे आहेत गरे। तर हे बघा, व्यवस्थित आपली भाजी शिजलेली आहे। आता मी त्यामध्ये थोडं खोबरं घालून घेते। तर हे बघा, थोडं ओलं खोबरं आपण घालून घेऊया। छानपैकी अशी भाजी फणसाची बनवून तयार झाली आहे। आज आपण बनवणार आहोत ब्राह्मण पद्धतीमध्ये डाळ। त्यासाठी हे बघा, मी 1 वाटी डाळ घेतली होती। त्यामध्ये हा बघा, हिरव्या मिरच्या मी 4 घातल्या होत्या, टोमॅटो घातला होता, हळद आणि मीठ असं सर्व एकत्र करून मी 3 शिट्या काढून घेतल्या कुकरमध्ये। तर तुम्ही बघू शकता, हे बघा, अशी डाळ उकळून तयार झालेली आहे। परत तेल घालून घ्यायचं आहे। हे बघा, अर्धा चमचा राई घालून घेऊया। हे बघा, पाव चमचा जिरं घालून घेते। कढीपत्त्याची पानं घालून घेते। ज्यावेळी आपली राई करपते त्यावेळी खरोखरच खूप डाळीला वास चांगला येतो किंवा सुगंध चांगला येतो। ही डाळ मी त्यामध्ये ओतून घेते। आता तुम्ही बघू शकता, बघा, 1 ग्लास मी पाणी घालून घेते। बघा, पाणी घालून घेतलेलं 1 ग्लास आणि आता व्यवस्थित असं ढवळून घेऊया। त्यामध्ये आता आपल्याला खोबरं घालायचं आहे। ती लोक वाटण घालत नाही, ब्राह्मण लोक, तर त्यावेळी ती लोक वरून खोबरं वापर करतात वरून। हे बघा, खोबऱ्याचा वापर करूया। त्यामध्ये हा बघा, आता आपण गूळ घालून घेऊया आणि कोकम घालून घेऊया। 1 ते 2 कोकमचा वापर करायचा 1 कप डाळीला। तर तुम्ही बघू शकता, हे बघा, डाळ बनवून तयार झालेली आहे। आता त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया। तर तुम्ही बघू शकता, हे बघा, ब्राह्मण पद्धतीत डाळ बनवून तयार झालेली आहे। आणि आता तुम्ही बघू शकता, हे बघा, मी तांदळाचं पीठ घेतलं आहे आणि हे घरच्या घरी आपण कोणतं पण तांदळाचं पीठ असेल ते तुम्ही वापर करू शकता। तर त्यामध्ये आता हे बघा, आपण धना आणि मेथी पावडर जी भाजून घेतली आहे ती घालून घेऊया। आपल्याला चवीनुसार घालायची आहे। तर हे बघा, मी इथे 1 चमचा घालून घेतले आहे। 1 चमचा धने आणि अर्धा चमचा मेथी भाजून घेतली होती, मिक्सरला लावून घेतली आहे। त्यामध्ये हळद घालायची आहे, पाव चमचा, चवीनुसार मीठ घालूया आणि हे बघा, अर्धी वाटी मी गव्हाचं पीठ घातलं आणि आता हे बघा, असं व्यवस्थित सर्व मिक्स करून घेते। आणि हे बघा, मी उडीद डाळ लावून घेतली होती, उडीद डाळ ती पण त्यामध्ये हे बघा, मी 2 चमचे घालून घेते। उडीद डाळचा वापर केला तर पीठ आपलं नरम येते, वडे नरम येतात, त्यासाठी वापर करतात। तर आता हे बघा, व्यवस्थित उडीद डाळ घातल्यानंतर मी मिक्स करून घेते परत। आणि आता आपल्याला हे बघा, गरम पाण्याचा वापर करायचा आहे। गरम पाणी घालून व्यवस्थित मळून घ्यायचं आहे पीठ। गरम पाणी असल्यामुळे मी हे बघा, चमच्याने मिक्स करते आहे। आपण ज्यावेळी सर्व पदार्थ घालतो त्यावेळी व्यवस्थित हाताने मिक्स करून नंतरच गरम पाण्याचा वापर केला तर व्यवस्थित होईल। हे बघा, आता मी हाताने मळायला सुरुवात केली आणि बघा, मळून झालेलं आहे पीठ।
तुम्ही आता बघू शकता, हे बघा सफेद वाटाण्याची भाजी बनवणार आहे. त्याचा पण मी एक व्हिडिओ बनवून टाकला आहे मस्त मालवणी किचनला. तिथे तुम्ही डिटेल बघू शकता कशी भाजी बनवली ती. आता हे बघा मी कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल घालून घेते. आता कांदा घालून घेऊया. आलं लसूण पेस्ट टाकून घेऊया. घेते धना पावडर घालून घेते. मालवणी मसाला 1 ते 1.5 चमचा घालून घ्यायचा आहे आपल्याला. जेवढं तिखट पाहिजे त्याप्रमाणे वापर करा. मिक्स करून घेते. मटण वाटलेलं होतं ते घालून घेऊया. मटण कसं वाटलं त्याचा पण व्हिडिओ मी बनवलेला आहे. मसाला असा परतून घ्यायचा आहे 2 मिनटं. त्यामध्ये आता वाटाणे घालून घेते आणि वाटाणे घातल्यानंतर आपल्याला ही भाजी 10 ते 12 मिनटं शिजून घ्यायची आहे. आता तुम्ही बघू शकता, हे बघा मी 1 तास पीठ मळून ठेवलं होतं. तर आता आपल्याला छोटे छोटे बॉल बनवून घ्यायचे आहेत त्याचे, किंवा गोळे बनवून घ्यायचे आहेत. हे बघा छोटे छोटे असे गोळे बनवून घ्यायचे आहेत. आणि एक प्लास्टिकची कोणतीही पिशवीचा वापर करू शकता तुम्ही. मी ते बघा तेलाच्या पिशवीचा वापर केला आहे आणि त्यावरती ठेवून आपल्याला हाताने थापून घ्यायचे आहे. हे बघा जास्त जाडही नाही जास्त पातळही नाही, मीडियम असे थापून घ्यायचे आहेत. आणि वडा थापून झाला की आपल्याला हे बघा गरम तेलामध्ये सोडायचा आहे. तर तुम्ही बघू शकता, हे बघा मी मीडियम गॅसवरती वडा व्यवस्थित भाजून घेत आहे. तुम्ही बघू शकता हळूहळू तो वडा वरती आल्यानंतरच आपल्याला परतायचा आहे, पहिलं परतायचं नाही आपल्याला. हे बघा आता वडा भाजून तो बघा वरती आलेला आहे. त्यावेळी थोडंसं दाबायचं आपण गाऱ्याने. दाबल्यामुळे व्यवस्थित फुलतो. तेव्हा आता फुलल्यानंतर आपल्याला परतून घ्यायचं आहे. आणि या पद्धतीनेच आपल्याला आता हे सर्व वडे भाजून घ्यायचे आहे किंवा बनवून घ्यायचे आहे. ते बघा वडा बनवून तयार झाला आहे. जाड बाजू असते ती आपल्याला व्यवस्थित शेकून घ्यायची आहे. तर आपण हा बघा काढून घेऊया. आणि आता आपलं हे बघा ताट तयार झालेलं आहे. हे मी ताट बनवलं आहे ज्यावेळी गावी पहिली 40 वर्षापूर्वी जनता भाजी असायची लग्नामध्ये, सफेद वाटाण्याची भाजी असायची, लोणचं असायचं, पापड असायचं. त्या पद्धतीने मी हे ताट बनवलेलं आहे. बघा सफेद वाटाण्याची भाजी, जनता भाजी फणसाची, भात बनवला आहे, डाळ बनवली आहे, लोणचं, पापड. लोणचं मी आंबे कापून घेऊन आम्ही रात्रीचं लोणचं असं बनवून ठेवायचो. आंबे कापायचो, त्याला मीठ हळद लावून ठेवायचो. सकाळी ज्या मोठ्या बायका यायच्या त्या फोडणी द्यायचं की लोणचं तयार झालं. ह्या पद्धतीने असं जेवण असायचं. ती बघा आज माझी बहीण आली आहे. ही बहिणीची मोठी मुलगी आहे, ही माझी बहीण आहे आणि ती छोटी मुलगी आहे. तर मी त्यांना जनता भाजी बनवून असं जेवायला बोलवलं आहे, एक जुनी आठवण म्हणून. माझे मिस्टर आहेत, माझी छोटी मुलगी आहे आणि हे बघा जनता भाजी आणि असं गावच्या पद्धतीत जेवत आहेत. तर माझी बहिणीची मुलगी तुम्हाला दाखवेल बघा भाजी कशी झाली आहे किंवा जेवण कसं झालं आहे. बघा तिला ते आवडलं गावच्या पद्धतीने. छोटी आहे ती बघा, छोटी हात दाखवते.